अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। महायुती अतिशय एकत्रितपणे नारायण राणेंच्या विजयासाठी खूप चांगल्या पद्धतीने झटणार आणि या सगळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्यामध्ये पूर्ण ताकद या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून आम्ही सर्वच जण लावणार आणि नारायण राणे साहेबांना प्रचंड मताने निवडून आणणार हा विश्वास आजच्या दिवशी व्यक्त करतो। नक्की चिपळूण एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे, किती मताधिक्य त्या ठिकाणावरनं महायुतीच्या उमेदवार? माझ्यापेक्षा जास्त। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।